ನಿಪ್ಪಾಣಿ ಕಳೆದೊಂದು ತಿಂಗಳಿನಿಂದ ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ವಲಸಿಗ ಅಜಿತ ಹಿರ್ವೆ ಎಂಬಾತ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಸಾವಿರಾರು ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಗೃಹೋದ್ಯೋಗ ನೀಡುವುದಾಗಿ ಆಮಿಷ ತೋರಿಸಿ ಲಕ್ಷಾಂತರ ರೂಪಾಯಿ ವಂಚಿಸುತ್ತಿರುವುದು ಬೆಳಕಿಗೆ ಬಂದಿದೆ. ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ಗೃಹ ಉದ್ಯಮವನ್ನು ಮಾಡಿದ ಮೊದಲ ಮಹಿಳೆಯರು ತಲಾ 3500 ರೂಪಾಯಿಗಳನ್ನು ವಿಧಿಸಲಾಯಿತು. ಪ್ರತಿಯಾಗಿ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಬಟನ್ ಅಂದಾಜು 1500 ರಿಂದ 2000 ಸಂಖ್ಯೆ 2 ಏಷ್ಯನ್ ನೆಟ್ ಗೋಲ್ಡನ್ ಕಲರ್ನ 2 ಸಣ್ಣ ಬಾಟಲ್ಗಳು ಒಂದು ಪ್ರಶ್ನಂತ ವಸ್ತುಗಳನ್ನು ನೀಡಲಾಯಿತು. ತಿಂಗಳಿಗೆ 3000 ರೂಪಾಯಿ ಸಂಬಳ 6000 ರೂಪಾಯಿಗಳ ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಸಣ್ಣ ಯಂತ್ರವನ್ನು ನೀಡಲಾಯಿತು. ಕೊಟ್ಟಿರುವ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಸಣ್ಣ ಬಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಯಂತ್ರದ ಮೂಲಕ ಗುಂಡಿಗಳನ್ನು ಒತ್ತಲು ಅಂದಾಜು 1000 ರಿಂದ 1500 ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಗುಂಡಿಗಳು ಮತ್ತು ಸಣ್ಣ ಬಟ್ಟೆಯ ತುಂಡುಗಳು 6000 ರೂಪಾಯಿ ಸಂಬಳ ಕೊಡುವುದಾಗಿ ಈ ತರಹದ ಉದ್ಯಮ ಜಾರಿಯಾಗಿತ್ತು. ಈ ಗೃಹ ಉದ್ಯೋಗಿನ ಕಚೇರಿಯು ಶಿವಾಜಿನಗರ ಪಾರ್ವತಿ ಕಾರ್ನರ್ನಲ್ಲಿದೆ. ಇಡೀ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದ ಸುಮಾರು 20,000 ಮಹಿಳೆಯರು ಈ ಗೃಹ ಉದ್ಯೋಗಕ್ಕಾಗಿ ಹಣವನ್ನು ಹೂಡಿದ್ರು. ಈ ಭಾಗದ ಬಹುತೇಕ ರೈತ ಮಹಿಳೆಯರು ಬಡಕೂಲಿ ಕಾರ್ಮಿಕರು ಮತ್ತು ಗೃಹಿಣಿಯರಾಗಿದ್ದು ಅವರು ತಮ್ಮ ಸ್ವಂತ ಚಿನ್ನವನ್ನು ಅಡಮಾನವಿಟ್ಟು ಹಣವನ್ನು ಹೂಡಿಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ರು. ಇಂದಿನವರೆಗೂ ಹೇಳಿದ ವ್ಯಕ್ತಿ ಎಲ್ಲಾ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಅವರ ದುಡಿಮೆಗೆ ಪಾವತಿಸಲು ಹೋಗುತ್ತಿದ್ರು. ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಈ ಗೃಹೋದ್ಯಮ ನೀಡಿದ ಪ್ರಮುಖ ವ್ಯಕ್ತಿ ಅಜಿತ್ ಹಿರ್ವೆ ಪರಾಯಿಯಾಗಿದ್ದು ಈ ಗೃಹೋದ್ಯಮ ಮಾಡುತ್ತಿರುವ ಸಾವಿರಾರು ಮಹಿಳೆಯರು ಲಕ್ಷಾಂತರ ರೂಪಾಯಿ ಕಳೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ವಂಚನೆಯ ನಂತರ ಮಹಿಳೆಯರು ಕಚೇರಿಗೆ ಮುತ್ತಿಗೆ ಹಾಕಿ ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಿದ್ದ ನೌಕರರಿಗೆ ಉತ್ತರ ನೀಡುವಂತೆ ಒತ್ತಾಯಿಸಿದ್ರು. ಇದರ ಮುಖ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಪರಾರಿ ಆಗಿರುವುದರಿಂದ ಅನೇಕ ಮಹಿಳೆಯರ ಪಾದದಡಿಯಲ್ಲಿ ಮರಳು ಸರಿದಂತಾಗಿದೆ ಎಂದು ನಮ್ಮ ಮಾಧ್ಯಮದ ಮೂಲಕ ತಮ್ಮ ಭಾವನೆಗಳನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ರು. ವಂಚನೆಯ ಬಗ್ಗೆ ಅವರ ಆಕ್ರೋಶ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತ ರಮೇಶ್ ಕಾಂಬ್ಳೆ, ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಜಾಕಿರ್ ಕಾದ್ರಿ ಕೂಡ ತಮ್ಮ ಪ್ರತಿಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ರು. ಪೊಲೀಸ್ ಆಡಳಿತವು ತಕ್ಷಣವೇ ಧಾವಿಸಿ ಮಹಿಳೆಯರ ಹಣವನ್ನು ಮರಳಿ ಕೊಡಿಸುವುದಾಗಿ ಪ್ರಯತ್ನಿಸುತ್ತೇವೆ ಎಂದು ಹೇಳಿದ್ರು. ಈ ಪ್ರಕರಣಗಳ ಬಗ್ಗೆ ನಿಪ್ಪಾಣಿಯ ಸಮಾಜ ಸೇವಕರು ಮತ್ತು ಸಾರ್ವಜನಿಕ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಗಮನ ಹರಿಸಿ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ನ್ಯಾಯ ದೊರಕಿಸಿಕೊಡಬೇಕೆಂದು ಆಗ್ರಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವರದಿ ಮಲ್ಲಯ್ಯ ಮಠದ ನಿಪ್ಪಾಣಿ. जे मी काय काल व्हाट्सअप वरती सोडलं, काल एका तासात एवढ्या महिला इथं आलेल्या आहेत आणि हे खरोखर म्हणजे एक गरीब, सगळ्या गरीब महिलांनी इथं आलेल्या आहेत. मला परवा एक 4 दिवसाच्या माघारी एक अशी गोष्ट माझ्या कानावरती आली की 2000 रुपये फी अक्कोल शाळेला भरायची होती, तर एका महिलेने आपल्या कानातली फुलं ठेवून 3500 रुपये तिने काढली आणि 3500 रुपये काढल्यानंतर ती 2000 फी भरायची होती आणि ते पैसे आपण इथं गुंतवणूक केली त्या महिलेनं आणि ते पैसे गुंतवणूक करून तिचा पगार येईल आणि मग त्या फी भरणार होती. ते फुली पण फुलं पण गेली, त्या पोरग्याची फी पण गेली आणि ते पैसे पण गेले. आता गरीब महिला विचारणार कोणाला? ती येऊन माझ्यापाशी रडत बसली. मी सांगितलं बाई थांब, आम्ही काय तर त्याच्यावरती उपाय विचारतो. मग आम्ही एक दोघा तिघांना आम्ही संपर्क साधला आणि ह्या गोष्टीचा विचार केला. काल इथं आम्ही येऊन गेल्यानंतर पहिला आम्ही बशीर स्टेशनच्या पीएसआय सरांना हे गोष्ट आम्ही कानावर घातली. लिगली या गोष्टीचं आपण हे करू आणि सगळ्यात महत्वाचा अनेक तुम्हाला मी मुद्दा सांगतो, रमेश कांबळेच्या नावावरती जर तुम्हाला कोण सांगतील आम्ही केस करणार आहे, त्यांच्यावर हे करणार आहे, 50 रुपये द्या, 100 रुपये द्या, कोणीही 1 रुपये द्यायचं नाही. जे काय करायचं आहे आमच्याकडे, माझ्याकडे एवढी एक ही कॅपॅसिटी आहे तुमच्यासाठी. मी तुमच्यासाठी इथून बेंगलोर पर्यंत जाण्याची माझी वैयक्तिक कॅपॅसिटी आहे. तुम्ही कुणाला 1 रुपयाही द्यायचा नाही हे पहिला माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे. कारण माझ्या नावावरती पण कोणतर तुम्हाला गैर मेसेज देईल. यांनी सगळ्यांनी या महिलांनी हे करा आणि सर्वांनी पीएसआय सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला हे केलेलं आहे आणि ह्याच्यापुढे काजीचं सांगतो. ही फर्म ज्या ज्या ठिकाणी चालू होती, आता शंकेश्वरला ब्रांच केलते त्याने, निपाणीला, निपाणी खेडोपाडे, असं करून एक साधारण 20,000 दरम्यान त्यांनी सभासद गोळा केलेले आहेत. तर साधारण कमी जास्त प्रमाण एक 12 ते 15 कोटीचा हा घर गैरव्यवहार आहे. ठीक आहे, तर आपल्याला एवढी मोठी रक्कम जरी असली तर आमची छोटी 3000 रुपये एका बाईचं जे असतील हे मिळूपर्यंत आपण हे लढा चालू ठेवायचा आहे. तर आपण तुमचे जे प्रमुख लोक आहेत त्यांच्याकडे आम्ही निरोप देऊ, त्यानुसार आपण सगळेजण जमायचं आहे. मागच्या टायमाला मी इथं पेट्रोलिंगला आलो होतो तेव्हा इथं लोक येत होता, पैसे भरत होता, तेव्हा लेडीजला, थोडं लेडीजला मी सांगितलं तुम्ही इथं पैसे भरायला लागलाय, विचार करा, डिपॉझिट पैसे नंतर सगळ्याचं पैसे घेऊन तो पळून जातील, हुशार राहा असं सांगितलं होतं. त्यांनी मला उत्तर काय दिले, साहेब आमचा रोजगार चालू आहे, तुम्ही काय धंदा बंद करायला लागला. मला म्हटलंय हे होऊन 4 दिवसात हे घटना घडली, तरी पण आता तुमचं सगळ्यांचं, गरीब लोकांचं पैसे आहे, सगळा पैसे तुमचं गेलेलं आहे आणि सगळ्यांचं लिस्ट आम्ही बनवतो आणि टाउन पोलीस स्टेशनमध्ये पण बोलवलं कोणाकोणाचं पैसे भरलेले आहे आणि ते रिसिप्ट प्रमाणे आणि ती आरोपीला हुडकायचा प्रयत्न करून तुमचे पैसे परत द्यायचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो. हा तुम्ही आता सगळं शांत रीतीनं तुमच्या घराकडे जावा. सगळ्यांचं आम्हाला जाणीव आहे
पैसे तर सगळ्या ग्रामीण भागातला महिला आमचं काय तर रोजगार मिळावा रोज पैसे खेळावा या उद्देशाने केलेलं आहे. तुम्ही काय केलेलं माहित नाही. थोड्या लोकांना काय काम केलेलं पण दिले त्यांनी असलं बटन करून दिल्यानंतर थोडं पैसे पण दिलं नाही त्याने. थोड्या लोकांचं काय डिपॉझिट भरले त्यांना मटेरियल मिळालं ते लोकांच्यावर लय न्याय झाला. त्यांनी कुठला तरी खर्च काढून किंवा उष्ण घेऊन असा वगैरे भरलेला आहे. आम्ही सगळं प्रयत्न करू.